आणखी एक मोठी बातमी येते आहे धनगर आरक्षणाबाबत. आज अंतिम सुनावणी उच्च न्यायालयामध्ये दुपारी 2:30 सुनावणी होणार आहे. उच्च न्यायालयामध्ये ही अंतिम सुनावणी असेल आणि या सुनावणीला गोपीचंद पडळकर उपस्थित राहणार आहेत. आजच्या सुनावणीकडे राज्याचं लक्ष लागलंय. धनगर आरक्षणासंदर्भात उच्च न्यायालयात अंतिम सुनावणीमधील हा शेवटचा दिवस आहे आजचा. आज दुपारी 2:30 सुनावणी सुरू होईल आणि आजच्या सुनावणीकडे राज्यातील सर्व धनगर बांधवांचं लक्ष लागलंय. या सुनावणीसाठी स्वतः आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित राहणार आहेत. चंद्रचूड आणि खंबाटा हे वरिष्ठ वकील आणि ॲडव्होकेट दत्ता माने, ॲडव्होकेट कविशा शहा हे धनगर समाजाची बाजू मांडणार आहेत. अधिक माहितीसाठी जाऊया तुषार उपनावर. आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. धनगर आरक्षणासंदर्भात उच्च न्यायालयातल्या सुनावणी संदर्भात काय माहिती तुषार? श्वेता, आपण जर पाहिलं असेल तर धनगर आरक्षणासंदर्भात उच्च न्यायालयात मॅरेथॉन सुनावणी आपल्याला गेल्या 5 वेळा पाहायला मिळाला. 8 डिसेंबर पासून हिअरिंग सुरू होत्या, मात्र आजची शेवटची 6वी आणि या अंतिम सुनावणीमधला हा शेवटचा हिअरिंगचा दिवस आहे. आज 5:30 या हिअरिंगला सुरू होणार आहे. ॲडव्होकेट खंबाटा हे जे ज्येष्ठ वकील आहेत ते या संगमातली बाजू मांडलेले. खंबाटा आणि चंद्रचूड, आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं याकडे राज्यातल्या धनगर बांधवांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की गेल्या अनेक वर्षांपासून धनगर समाजासाठी आरक्षणासाठी या ठिकाणी जो मार्ग आहे लिखितला काही आरक्षण असावं तर त्यासाठी हा वाद सुरू होता. मात्र आता उच्च न्यायालयामध्ये ही आता अंतिम सुनावणी पूर्ण होईल. उच्च न्यायालय आज निकाल राखून ठेवेल आणि येत्या 8 दिवसामध्ये उच्च न्यायालय निर्णय देण्याची शक्यता आहे. स्वतः आमदार गोपीचंद पडळकर गेल्या अनेक दिवसांपासून या सुनावणीसाठी स्वतः उपस्थित राहत होते, त्या सुनावणीचा स्वतः फॉलोअप घेत होते. त्यामुळे आजच्या हिअरिंग मध्ये नेमकं काय होतंय याकडे राज्यातल्या धनगर बांधवांचं स्वतः लक्ष लागलेलं आहे. तुषार, धन्यवाद या माहितीसाठी. 2:30 सुनावणी सुरू होईल याकडे आपलं देखील लक्ष असेलच.